उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि काकडी तर उपलब्ध असते आणि खायलाही छान वाटते. काकडी फक्त काही कोशिंबीरमध्ये टाकून खातात का? अजिबात नाही. तर आपण आज इथे बनवलेले आहे काकडीचे घावण आणि तुम्ही बघू शकाल फटाफट हे घावण बनवून तयार होतात. रुचकर लागतात, मस्त जाळीदार बनतात, खुसखुशीत बनतात आणि काकडीची चव या घावणांमध्ये अफलातून लागते. आणि हे घावणं आहे ना, आता लवकरच शाळा सुरू होतील मुलांच्या, डब्यासाठी काय द्यायचं प्रश्न पडला असेल तर हे नोट डाऊन लिस्ट डाऊन करून ठेवा आणि डब्याची पण तयारी करून ठेवा. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी रुचकर खमंग काकडीचे घावणं कशी बनवायची ते बघणार आहोत. अशाच मस्त मस्त पारंपरिक रेसिपीजसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. तर हे काकडीचं घावण आहे ना, अतिशय पटकन बनवून तयार होतं, रुचकर लागतं आणि डब्याला किंवा एरवी तरवी खाण्यासाठी एक वेगळा आणि भन्नाट आणि पारंपरिक पदार्थ आहे. तर अर्थातच एक छोटंसं वाटण तयार करतो आहे, ते मस्तसं चटपटीत लागण्यासाठी लसूण पाकळ्या घ्यायच्या, एक 2 ते 3 लसूण पाकळ्या. यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या, जिरं आणि ओवा आणि हे छान कुटून ठेचून याचा ठेचा तयार करायचा. आणि ठेचा हवा आहे, अगदी फाईन करायची गरज नाही आहे, ओबडधोबड ठेचा पुरेसा आहे. आणि हा ठेचा आता इथे बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकाल छान झालेला आहे, ओबडधोबडच आहे. असाच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि अगदीच खलबत्ता नसेल तर मिक्सरला हे सगळं एकत्र वाटून घेतलं, काहीच हरकत नाही. आणि आता इथे मी घेतलेल्या आहेत 2 काकड्या. काकड्या आधी साल काढून घेऊयात. यामध्ये ना तवसा वापरला तरी चालेल, म्हणजे हिरवी काकडी जी असते त्याचीही घावणं खूप छान रुचकर लागतात. देठाकडचा पोर्शन कट करत आता काकडी खिसून घेऊयात. आता इथे घेतलेलं मी आहे तांदळाचं पीठ. 1 कप तांदळाचं पीठ असेल तर त्यामध्ये आपण घालतोय 1/2 कप बारीक रवा, त्याचबरोबर हा ठेचा जो आपण तयार करून घेतलेला आहे, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि ही काकडी जी आपण खिसून घेतली. त्यामध्ये भरपूर मॉइश्चर किंवा पाणी असतं, त्या पाण्यासकट ही काकडी आपण इथे वापरणार आहोत. आणि आधी आहे ना असंच हे आपण हातानेच एकजीव करून घेऊयात, कालवून घेऊयात बेसिकली. हवं असेल तर चमच्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण आधी काकडीतलं जे मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ आपण चांगलं मळून घेऊयात. आणि आता हे आधी हाताने कालवून घेतलं की यामध्ये पाणी घालूयात आणि मस्त असं सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं. हे व्यवस्थित एकजीव झालं की 10 मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवूयात, कारण यामध्ये आपण घातलेला आहे रवा. रवा छान मुरेपर्यंत वाट बघूयात. पीठ छान मुरलेलं आहे, आता आपण हे काकडीची घावणं बनवायला सुरुवात करूयात. तवा गरम करायला ठेवला, यामध्ये घालूयात तेल आणि तेल व्यवस्थित आहे ना टिश्यूने स्प्रेड करून घेऊयात. आणि हे जे आपण घावणाचं पीठ तयार करून घेतलंय यालाही एकदा खूप छान असा व्यवस्थित स्टर द्यायचा, मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते छान एकसारखं स्प्रेड होईल आणि एकजीव होईल. आता पळीभर हे मिश्रण घ्यायचं, तव्याच्या मध्यभागी घालून घ्यायचं आणि स्प्रेड करायचं. आणि खमंग हे दोनही बाजूने भाजून घेऊयात, झाकण ठेवूयात आणि 1-30 सेकंद फक्त झाकण ठेवून भाजायचं. 30 सेकंद झाली, झाकण काढायचं आणि हे असंच खरपूस खमंग भाजून घेऊयात. एक बाजूने छान असं भाजून झालं की कालथा घ्यायचा. वा, क्या बात है, मस्त रंग आलेला आहे,
जाळी देखील सुरेखालेली आहे आणि खमंग असा सुवास दरवळलेला आहे. आता हे वरची बाजू पण छान खमंग खरपूस भाजून घेऊया. दोनही बाजूने खमंग भाजून झालेलं आहे. आता हे काकडीचं घावन आपण काढूयात एकाच जाळीवर. लगेच लगेच सर्व करणार असाल तर हे असं जाळीवर काढायची गरज नाही आहे, डायरेक्ट सर्व करू शकता, असंच खाऊ शकता. काकडी आहे, यामध्ये ठेचा घातलेला आहे, किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, कुठल्याही तुमच्या आवडीच्या. खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी, सगळ्या चटणीच्या रेसिपी ऑलरेडी पोस्ट केल्या आहेत, जाऊन नक्की चेक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.